सत्संगावरून एक गोष्ट मला आठवली की वैवाहिक जीवनाबद्दल आहे ही गोष्ट. ठीक आहे, आजकाल जी कुटुंब व्यवस्था बिघडत चालली आहे ना, त्यामध्ये माझं एक सांगणं राहील की आपण काय करतो की लग्न तुम्ही करता धार्मिक हिंदू पद्धतीने, राईट, आणि वैवाहिक जीवनात काही अडचणी आल्या तर कुठे जाता? कोर्टात, वकिलाकडे. का का जाता तिकडे? मला धर्म नाहीये का? मला धर्मगुरू नाहीये का? सत्संग नाहीये का? संतांकडे जावं ना. ज्यावेळेस तुम्हाला वाटतं ना की माझं खरं आहे, असं प्रत्येक वेळेस वाटतं, माझंच खरं असं ज्यावेळेस वाटतं ना, त्यावेळेस कोर्टात जाण्याऐवजी धर्मगुरूंकडे जावा, तुम्ही संतांकडे जावा, सत्संग करा. 5 धर्मगुरूंना तुम्ही विचारा तुमचा प्रश्न, ते तुम्हाला नक्की योग्य मार्गदर्शन करतील आणि सगळ्यांचं एकमत नक्की होईल, जे खरे जेन्युइन संत आहेत, जे जेन्युइन गुरु आहेत. ठीक आहे.